हिमायतनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीचा अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तहसील कार्यालय येथे उमेदवारांचा हाय व्होल्टेज राडा. उमेदवारी अर्ज घेण्याच्या कारणावरून हिमायतनगरमध्ये अजितदादा यांच्या राष्ट्रवादी आणि ठाकरे सेनेत राडा झाला. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी हिमायतनगरमध्ये गोंधळ झाला. राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोहम्मद जावेद आणि ठाकरे सेनेचे माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड यांच्या झटापट. राष्ट्रवादी वार्ड क्रमांक 9च्या उमेदवार सुनीता पंचमासे यांनी अर्ज मागे घेतल्याने हा वाद झाला. मी दिनेश शेरेकर सह सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड.